नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत करतोय। माझ्या सोबतीनं असं एक व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वानं आपल्या उल्लेखनीय कार्यानं आपल्या बँकेला वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलंय। माझ्या सोबतीनं आहेत राजापूर अर्बन बँकेचे CEO अर्थात शेखर कुमार अहिरे सर। अहिरे सर या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत करतोय। खरं तर आज अहिरे सरांची विशेष मुलाखत घेण्यामागचं कारण आहे ते म्हणजे अहिरे साहेबांना या वर्षभरात पुरस्कारांची हॅट्रिक पूर्ण केली। हे पुरस्कार राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे आहेत। आता असताना आउटस्टँडिंग अचीवमेंट अवॉर्ड फॉर इंटेलेक्च्युअल पीपल मेडल हा पुरस्कार जाहीर झाला आणि या पुरस्काराचं वितरण देखील दिल्लीमध्ये झालेलं। सर पुन्हा एकदा मी या चर्चेमध्ये आपलं स्वागत करतोय। खरं तर पुरस्कारांची हॅट्रिक ही आपण मागील वर्षभरात पूर्ण केलेली आहे। काय नेमकं गुपित आहे यामागे? नमस्कार। गुपित नाही, याचं सगळं श्रेय या राजापूर अर्बन बँकेचे जे ग्राहक वर्ग आहे, बँकेचे संचालक मंडळ आहे आणि माझ्या सहकारी जे माझे आहेत, जे माझ्या आदेशाप्रमाणे मला सहकार्य करतायत, काम करतायत, तो सगळा माझा स्टाफ यांना मी देईन। कारण त्यांनी केलेल्या कामामुळेच आज राजापूर अर्बन बँक एक उंचीपर्यंत पोहोचलेली आहे आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात या बँकेचं नाव पोहोचलेलं आहे। एक उत्तम कस्टमर सर्व्हिस असो, त्यांचे NPA मॅनेजमेंट असो आणि टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट असो, या सगळ्या आघाडींवर ही बँक आहे। त्यामुळे यावर्षी आपण म्हणालात की हॅट्रिक हे केलेली आहे ती ग्लोबल फाउंडेशन, स्कॉलर फाउंडेशन पुणे या संस्थेने यावर्षीचा रत्नागिरी भूषण अवॉर्ड राज्यस्तरीय मला दिलेलं आहे। त्यानंतर याच संस्थेने नॉमिनेशन माझं देश पातळीवर पाठवून भारतीय सेवारत्न म्हणून हा पुरस्कार जाहीर केलेला आहे। त्याचं वितरण लवकरच फेब्रुवारी महिन्यामध्ये होईल आणि दिल्ली इथे मगाशी म्हणाला की कार्यक्षम व्यक्तीबद्दल जो अवॉर्ड आणि मेडल गेले ते इकॉनॉमिक फाउंडेशन दिल्ली या संस्थेने हे पुरस्कार दिलेले आहेत। याचं श्रेय एकटा मी घेणं हे माझं कृतज्ञपणा ठरेल। तर हा बँक जो परिवार आहे आणि आपल्यासारखे जे मीडिया आहे की ज्यांनी या बँकेला आणि मला जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला त्याचं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, या सगळ्या श्रेयांना आणि सगळ्यांना आपल्याला या मुलाखती दरम्यान मी धन्यवाद देतो आहे। साहेब आणि अगदी आमच्या कोकणशाही टीमकडनं आणि सर्व कोकणशाहीच्या दर्शकांकडनं देखील आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा, आपलं अभिनंदन व्यक्त करतो। साहेब खरं तर राजापूर अर्बन बँकेची प्रगती ही दिवसागणिक एक पाऊल वरती जातानाच चित्र पाहायला भेटतं। मला आत्ताची राजापूर अर्बन बँकेची सद्यस्थिती, सांपत्तिक स्थिती नेमकी काय ती जाणून घ्यायची। राजापूर अर्बन बँकेची जर आत्ताची स्थिती, आर्थिक स्थिती बघितली तर 380 कोटीच्या ठेवी झालेल्या आहेत। जवळजवळ 240 कोटीचं आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे। बँकेचा जो ग्रॉस NPA आहे तो हा 1.50% एवढा आहे आणि जो नेट NPA म्हणतो तो गेली 12 वर्ष आपण 0% ठेवलेला आहे। बँक अ वर्गात आहे। टेक्नॉलॉजीमध्ये आपल्या बँकेच्या 11 ATMs आहेत। त्याच्यानंतर आपलं मोबाईल ॲप आहे, आपलं टॅप बँकिंग आहे जी घरपोच सेवा ग्राहकांना देत आहे आणि उद्याचाच मला UPI आपलं जे आहे ते लॉन्च होतं आहे। त्यामुळे जी आधुनिक टेक्नॉलॉजी जी आहे, ज्या खाजगी बँका वापरत आहेत आणि मोठ्या मोठ्या बँका या ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे ही राजापूर अर्बन बँकेचा आहे आणि त्यामुळे हा ग्राहक वर्ग या बँकेला जास्त पसंती देतो आहे। साहेब खरं तर ना मला नेहमी मी मुलाखती घेत असताना अगोदरचं काय आणि आत्ताचं काय हे प्रश्न मी सर्वांनाच विचारतो, म्हणून मुद्दाम हा प्रश्न आपल्यालाही विचारेन। 10 वर्षापूर्वीची अर्बन बँक आणि आताची राजापूर अर्बन बँक काय नेमका फरक आहे, काय व्यक्त व्हाल? कोऑपरेटिव्ह बँकेचा जर काही वर्षापूर्वी जर आपण बघितला तर काही थोड्या मंडळीने या जी कोऑपरेटिव्ह मुवमेंट आहे हिला बदनाम केलं होतं। काही बँका बुडाल्या आणि त्यामुळे जे कोऑपरेटिव्ह मुवमेंट आहे याच्यावरचा लोकांचा विश्वास उडाला होता। परंतु
बाकीच्या राहिलेल्या ज्या बँका आहेत 1524 या बँका, तर या बँकांनी मध्ये जो स्टाफ आहे तो प्रशिक्षित केला गेला, वेळोवेळी सेमिनार घेतले गेले, आमचे असोसिएशन असेल, फेडरेशन असेल, या लोकांनी या जागरूकता आणली या कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये. आणि त्यानंतर आमच्या बँकेबद्दल बोलायचं झालं तर एक 10-15 वर्षापूर्वी अशीच स्थिती होती, NPA जास्त होतं, ओरडू होतं, परंतु त्यावेळेस संचालक मंडळाने जे या स्थितीतही आहे यांनी मला फ्री हँड दिला. फ्री हँड दिला म्हणजे की कर्ज देतोय आपण, ते कर्ज देताना योग्य कागदपत्र असलं आणि शाखाधिकारीची शिफारस असेल, त्याच्यानंतर हेड ऑफिसचा त्याच्यावर शेरा असेल तरच कर्ज वाटप करण्यात आलं. त्यामुळे कुठल्याही संचालकाने त्याचा हस्तक्षेप केला नाही. आणि दुसरं, रिकव्हरी करताना या संचालक मंडळाने कुठल्याही स्टाफला अडवलं नाही, शाखाधिकाऱ्याला अडवलं नाही किंवा मला अडवलं नाही. त्यामुळे त्यांनी त्या कर्जदाराला जर त्यांच्याकडे तक्रार गेली तर त्यांनी एवढंच सांगितलं की आम्ही कर्ज देताना दिलं आहे तुला, आता फेडण्याची तुझी जबाबदारी, NPA तुझं कर्ज राहणार नाही याची काळजी घे. आणि अशा या सहकार्यामुळे संपूर्ण संचालक मंडळ आमच्या पाठीशी असल्यामुळे बँकेची रिकव्हरी झाली. बँकेची रिकव्हरी झाल्यानंतर बँकेची नफाक्षमता वाढली आणि अर्थातच लोकांचा जो विश्वास होता हा वृद्धिंगत व्हायला लागले. त्यामुळे एक 8-10 वर्षापूर्वीची 100 कोटीच्या आतली बँक आज 400 कोटीकडे झेपावत आहे. हे याचंच होतं आहे. 600 कोटीच्या वर जवळजवळ 650 कोटीचा आमचा हा एकत्रित आमचा बिझनेस आहे, व्यवसाय आहे. आणि तो लवकरच्या नजीकच्या काळामध्ये आम्ही तो 1000 कोटीपर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे आणि तो नक्कीच यशस्वी होईल. याच वर्षी आमच्या स्टाफने 400 कोटींचं टार्गेट्स हे आम्ही ठेवींचं घेतलेलं आहे आणि मला वाटतं की मार्चपर्यंत ते आम्ही नक्की पुरे करू. खरं तर ना, कुशल प्रशासकाच्या हातात जर कारभार पूर्णपणे सोपवला तर त्याला यश कसं मिळतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजापूर अर्बन बँक आहे. अर्थात आपण बोलल्याप्रमाणे या सर्वाचं श्रेय आपल्यावरती जो विश्वास दाखवला या सर्व संचालकांना देखील जातो, हे देखील तितकंच सत्य आहे. साहेब, काय बँकेच्या योजना आहेत या मुलाखतीच्या दरम्यान सर्वसामान्य ग्राहक, सर्वसामान्य नागरिक आपल्याला ऐकतायत, आपल्याला पाहतायत, त्यांना उभं होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी राजापूर अर्बन बँक नेमकी कशा पद्धतीनं मदत करेल? कमीत कमी रकमेचं कर्ज असेल, ठेवी असतील, या काही गोष्टींवरती अगदी संक्षिप्त स्वरूपात का होईना आपण प्रकाशझोत टाकावा ही विनंती. ही जी सहकारी बँक असेल किंवा राजापूर अर्बन बँक आहे, ही सर्वसामान्यांची बँक आहे. म्हणजे आम्ही जे आमचं कार्यक्षेत्र आम्ही हे केलेलं आहे किंवा आमचा फोकस जो आहे तो सर्वसामान्यांवर आहे. आणि ही जी बँक आहे ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचलेली आहे. मग त्यांना छोटंसं कर्ज असेल, लग्नासाठी असेल, मुलाच्या शिक्षणासाठी असेल किंवा प्रापंचिक अडचण असेल, आजारपण असेल, तर याच्यासाठी त्यांना त्वरित कर्ज उपलब्ध व्हावं याच्यासाठी राजापूर अर्बन बँक नक्कीच कटिबद्ध आहे. आपण असं म्हटलं जातं की सहकारी बँकांचे व्याजदर हे जास्त असतात कर्जाचे, परंतु राजापूर अर्बनने ज्या खाजगी बँका आहेत, सरकारी बँका आहेत, त्यांच्या तोडीस तोड कर्ज व्याजदर आपण ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्येही आपण जर नियमित कर्ज फेड केली तर त्यांना 2% आपण रिबेट ठेवलेले आहेत. तसंच ठेवीचे रेटही आपण जे पेन्शनर असतील, सिनियर सिटीजन असतील, हे जे आपली आयुष्याची पुंजी या बँकेमध्ये ठेवतात तर त्यांचाही फायदा व्हावा, त्यामुळे त्यांनाही आपण इथं जो रेट आहे, ठेवींचा जो रेट आहे त्याच्यापेक्षा जास्त रेट त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि विशेषतः म्हणजे त्यांना घरपोच सेवा देण्याचा आपण प्रयत्न करतो की त्यांना, कारण काही आपले ग्राहक आहेत ते बँकेपासून फार लांब एस टीने प्रवास करावा लागतो, भाडं काढून त्यांना यावं लागतं. तर यासाठी टॅप बँकिंगचा जो आपण उपयोग केला आहे आणि त्यांच्या गावागावात जाऊन आपण तिथे व्यवहार करतो आहे आणि हे फार मोठ्या प्रमाणात याच्या पुढे आपण करू की त्यामुळे सामान्य ग्राहकाला जो येण्या जाण्याचा खर्च होतो किंवा वेळ त्याचा व्यय होतो तो वाचवण्याचा आपण नक्कीच त्याचा प्रयत्न करू. आणि जी टेक्नॉलॉजी आहे, आता जर बघितलं तर सहकारी बँकामध्ये पूर्वी म्हणायचं की आजोबा किंवा बाबाच येतात,
तो नातू काय तो सहकारी बँकेत येत नाही का, तर त्याच्या मोबाईलवर त्याला संपूर्ण बँक असणं आवश्यक आहे. तर ती सगळं आपण आपल्या मोबाईलवर आणलेलं आहे. बँकेचं पूर्ण ट्रान्झॅक्शन एखाद्याच्या घरी आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याला रिसिप्ट मिळणं, त्या ठिकाणी त्याचा फोनवर त्याचा मेसेज मिळणं, म्हणजे ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी होतं आहे. एखादा अकाउंट ओपन करायचं असेल तर जशा खाजगी बँका घरी जाऊन त्या अकाउंट ओपन करतात, त्याच तोडीने आपले राजापूर अर्बन बँक ह्या पुरं करत आहेत. त्यामुळे ज्या ज्या आधुनिक तंत्रज्ञान पुढे अपेक्षित आहेत ते आधुनिक तंत्रज्ञान राजापूर अर्बन बँक आपल्या ग्राहकांना नक्की देईल, हे मी तुम्हाला आश्वासन देतो. धन्यवाद साहेब. राजापूर अर्बन बँकेच्या यशाचं गमक हेच असावं की अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर हा बँक एकूणच आपल्या व्यवहारात करते, ज्याचा फायदा ग्राहकांना होतोय, कारण की ग्राहकांना कमीत कमी वेळेमध्ये चांगली सुविधा भेटते. बरोबर बोलतोय? नक्कीच सर, नक्कीच. आम्ही सांगतो की आमच्या ग्राहकांना आमची एवढीच विनंती आहे की आमची सेवा आवडल्यास ती इतरांना सांगा, आणि आमची सेवा जर आवडली नाही आपली तर नक्की आम्हाला सांगा, आम्ही त्यात आमची सुधारणा करू. खरं तर ना साहेब, बँकेविषयी तर मी माहिती जाणूनच घेतोय, पण एका वर्षात राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे 3 महत्त्वाचे पुरस्कार आपल्याला मिळालेत. मागे वळून कसं पाहताय साहेब एकूणच आपल्या आजवरच्या प्रवासाकडे? कसं आहे की यशाची पर्वा करू नका. 100% आपलं योगदान द्या, कष्ट करा. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही प्रयत्न कराल, कष्ट कराल, त्यावेळेला यश आपोआप तुमच्या पाठीमागे धावतं. यावर्षी मला 3 जरी अवॉर्ड मिळाले असेल तरी बँकिंग फ्रंटियरचा बेस्ट CEO म्हणून मला 2018मध्ये दिल्ली येथे अवॉर्ड मिळालेला आहे. कर्नाटक बँकिंगचे 2 वर्षाचे 19-20चे दोन्ही अवॉर्ड मला मिळण्यापेक्षा मी आपल्या बँकेला मिळाले म्हणतो आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी. आणि टेक्नॉलॉजीमध्ये ब्रिक्स जी हे आहे त्या संस्थेचा देखील अनसॅन हिरो म्हणून हा अवॉर्ड मला मिळाला आहे. अवॉर्ड मिळतच राहतात, सगळे राहतात. त्याच्यामध्ये मी असे एक हे करीन की ह्या अवॉर्ड मिळण्यामुळे जास्त हवेत जाऊ नका, पाय जमिनीवर ठेवा, कारण त्याच्यातनं जबाबदारी वाढते. आणि आता आपल्याला अजून जबाबदारी वाढलेली आहे की लोकांना जास्तीत जास्त चांगली सेवा आपण देऊ, आणि त्याच्यामुळे बँकेचं नाव हे आंतरराष्ट्रीय याच्या स्तरावर तर तुम्हीच पोहोचवलेलं आहे, कारण तुमचं चॅनल हे बाहेरच्या देशातही बघितलं जातं. बरेचसे ज्या मुलाखती घेतल्या त्या मला परदेशातनंही फोन आलेले आहेत, ते आपल्या चॅनलच्या संदर्भात की ते परदेशात गेलेले आहे, आणि तिथून फोन आलेले आहे की छान तुमची मुलाखत झालेली आहे, चांगलं कार्य तुम्ही करतायत. तर त्याबद्दल तुम्हालाही मी धन्यवाद देतो. साहेब, आपण फारच कोकणशाहीचं देखील कौतुक या मुलाखतीच्या निमित्तानं सर करताय. खरं तर क्रिकेटचा देव म्हणून ज्याला ओळखलं जातं ते सचिन तेंडुलकरांचं पण साहेब एका मुलाखतीमध्ये मी वाक्य ऐकलं होतं की माझी सेंचुरी व्हावी म्हणून मी खेळत नाही, मी खेळत जातो आणि आपोआप माझी सेंचुरी होत जाते. प्रशासनामध्ये, बँकिंग प्रशासनामधील सचिन तेंडुलकर अर्थातच अहिरे साहेब आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. दर्शक, या चर्चेच्या शेवटाकडे आपण येतोय. अहिरे साहेब, मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो, अभिनंदन तर करतोय. आपली मुलाखत घेत असताना नेहमी एक तरुण म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे फक्त ही मुलाखत बँकेपुरती मर्यादित राहत नाही, तर शून्यापासून विश्व निर्माण करणाऱ्या एका कुशल प्रशासकाबरोबर बोलतो. त्यामुळे ही मुलाखत सर्व क्षेत्रासाठी लागू पडते. साहेब, काय सांगाल तरुणांना, काय सल्ला द्याल एकूणच या चर्चेच्या निमित्ताने? तरुणांना मी एवढंच सांगेल की जे आता सोशल मीडियावर फार तरुण असतात, सोशल मीडिया हे आपल्याला दुधारी तलवारीसारखं आहे की त्याच्यामध्ये आपण टाईमपास करायचा की त्याचा आपल्या ज्ञानासाठी अपडेट करण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यायचा. कारण बऱ्याचशा आम्ही ज्या वेळेला तरुण होतो, आम्ही ज्या वेळेला या क्षेत्रामध्ये वावरत होतो त्यावेळेला आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी दुसऱ्यांकडे जावं लागत होतं, त्याचं मार्गदर्शन वेळ मागून घ्यावी लागत होती. परंतु आत्ता तुम्हाला सोशल मीडियावर ते लगेच तुम्हाला मिळू शकतं. तर मला वाटतं त्याचा उपयोग करून घ्या. मगाशी मी म्हटलं पाहिजे की काही यश मिळालं म्हणून फार हवेत जाऊ नका, आपले पाय जमिनीवर ठेवा, डाऊन टू अर्थ राहा.
की जेणेकरून आपल्या जबाबदारीची आपल्याला जाणीव ठेवा आणि समाजासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी आपण काहीतरी आपलं योगदान दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं तर समाजही आपला ऋणी राहतो आहे. आणि हे करत असताना आपल्या सहकाऱ्यांना त्यांनी केलेल्या कामाचं त्यांचा पारड्यात त्यांचं यश त्यांना टाका, त्यांचं कौतुक करा की जेणेकरून ते तुम्हाला सहकार्य करत राहतील आणि त्यांनाही तुमच्याबद्दल आपुलकीची भावना निर्माण होते. एवढं मी आज या तरुणांना मार्गदर्शन करण्याइतकं मी मोठा नाही आहे, पण हे माझे अनुभवाचे 2 जे बोल आहेत ते मी ॲज राजापूर अर्बनचा MD आणि CEO म्हणून मी तुम्हाला सांगितलं. अगदी शेवटचा माझा प्रश्न आहे आपल्याला. राजापूर अर्बन बँकेबरोबर जोडलेले कर्जदार असतील, ठेवीदार असतील आणि नव्यानं जोडले जाणारे ठेवीदार आणि कर्जदार अर्थात ग्राहक यांना आता काय आवाहन कराल या मुलाखतीच्या निमित्तानं? सहकारी जी बँक आहे ही तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. ज्या योजना किंवा येथे मी जे निर्णय करते आहेत त्यांना एक विनंती करेन की जर आपल्या योजना ज्या आपण आणतायत या चांगल्या आहेत आणि त्या जर या सामान्य लोकांपर्यंत पोचवायच्या असतील तर पतसंस्था, अर्बन बँक, जिल्हा बँक यांच्यावर विश्वास ठेवा. हे सर्व तळागाळाच्या लोकांपर्यंत, सर्वसामान्यपर्यंत यांचं जाळं पसरलेलं आहे, त्यांना विश्वासात घ्या तर तुमच्या योजना ह्या नक्की यशस्वी होतील याची मला खात्री आहे. साहेब, आपण पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो. कोकणशाहीच्या दर्शकांकडनं, कोकणशाहीच्या टीमकडनं आपल्या आणि आपल्या अर्थात बँकेच्या पुढील वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण कोकणशाहीच्या स्टुडिओत आलात आणि ही जी मुलाखत आहे या मुलाखतीच्या माध्यमातून आपला प्रवास, बँकेचा प्रवास हा सर्व दर्शकांसमोर मांडला, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि ही शाही संवाद हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी स्वल्पविराम देतोय. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.